एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं। तेल चांगलं तापलं की मोहरी टाकली, जिरे घातले, त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातला भरपूर असा, शेंगदाणे घातले, शेंगदाणे चांगले तळून घेतले तेलामध्ये। आता मिरची नव्हती म्हणून इथे आपण मिरची नाही वापरली, हळद टाकली आणि भिजवलेले पोहे घातले। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि चवीनुसार लाल तिखट घातलं। मिरची नव्हती म्हणून पर्याय नव्हता, थोडीशी साखर घातली। व्यवस्थित हे पोहे सर्व मिक्स करून घेतले। थोडेसे ड्राय वाटत होते म्हणून त्यामध्ये मी थोडासा पाण्याचा शिपका मारला। आता पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं। त्यानंतर थोडंसं मी इथे शेंगदाण्याचा कूट घातला, माझ्या मुलाला असे पोहे खूप आवडतात। लिंबू पिळलं, व्यवस्थित मिक्स करून घेतले। पोहे सर्व करताना त्यावर बारीक कट केलेला कांदा टाकला आणि कोथिंबीर नव्हती म्हणून इथे खोबऱ्याचा कीस घालून सर्व केले। तयार झाले आहे आपले पोहे।